विद्याधिराज तीर्थानां करकञ्ज समुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये वन्दकळेयो इंदिराकान्त कामितपदकमलानाथ वन्दकळेयो इंदिराकान्त कामितपदकमलानाथ दारितोर परकानाथ विद्येय विद्याधिराज बुद्धिय विद्याधीशा नमो नमो गुरुवर्यरिगे विद्याधीश पाद ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ನಿಮ್ಮ ಪಾದದ ದರ್ಶನದಿಂದ ಪುಣ್ಯವರ್ಧನ ಪಾಪಹರಣ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ वन्दकळेयो इंदिराकान्त कामितपदकमलानाथ दारितोर परकानाथ विद्येय विद्याधिराज बुद्धिय विद्याधीशा ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ಮಧ್ವರಾಯರ ಕರುಣೆಯ ಪಡೆದು ನರನಾರಾಯಣನ ತಲದಲ್ಲಿ ನರನಾರಾಯಣನ ತಲದಲ್ಲಿ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೆರೆವ ಗೌಡ ಸಾರಸ್ವತ ಪೀಠದಿ ಮೆರೆವ ದಿವ್ಯ ಗುರುಗಳ ಚರಣ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ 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 ವಿದ್ಯಾಧಿರಾಜರ ಕರದಿಂದ ಕುಶಾವತಿ ನದಿ ತೀರದಲ್ಲಿ ಉದಯವಾದ ಜ್ಞಾನದ ಕಡಲು ವಿದ್ಯಾಧೀಶರ ಪಾದ ಕಮಲಕ್ಕೆ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರ್ಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ वन्दकळेयो इंदिराकान्त
ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಪರಮ ಪಾವನ ದರುಶನದಿಂದ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ ಕಾಯಲೆಮ್ಮನು ಅನವರತ. ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ಸದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ಪ್ರಿಯ ವಿದ್ಯಾಧೀಶರ ದಿವ್ಯ ಚರಣಕ್ಕೆ ನಮೋ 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 ನಮೋ. ರಾಮ ವಿಠ್ಠಲ ಪಾದ ಕಮಲದಿ ರಂಗನಂದದಿ ಸದಾ ನಿರತ ಶಮದಮಾದಿಗಳ ಸಾಧನದಿಂದ ರಮಾವಲ್ಲಭನ ಭಕ್ತಿ ಪೂರ್ಣರ ನಮೋ ನಮೋ ಗುರುವರಿಯರಿಗೆ ವಿದ್ಯಾಧೀಶ ಪಾದ ಒಡೆಯರಿಗೆ.
स्वागत भाषण तशीच परमपूज्य गुरुवार पाद्यपूजा आम्ही अध्यक्ष पस्तीचे भाषण उपाध्यक्ष पांडुरंगाचा मामा कोण देऊ आम्ही या गावचे देव चेवीर विठ्ठल वितरणार जाकर साष्टांग नमस्कार करताच महामाई मंगळादेवी आणि साष्टांग नमस्कार करताच आम्ही परमपूज्य गुरुवार श्रीमद विद्याधीश श्रीपाद स्वामी जाकर साष्टांग नमस्कार करता आम्ही परमपूज्य गुरुवार श्रीमद विद्याधीश थर्था चरणारविंदाचं या संस्थान गोकर्ण चारित्र्य कसं म्हणाले आज सगळ्याचे मंगळूर पेंट्याचे समाज बांधवानी आणि आमगेल्या जीएसबी समाज मठकुलानी प्रत्येकाने भार एक श्रद्धेनं भक्तीनं भव्य पुरप्रवेश आमगेल्या परमपूज्य गुरुवार दिलेला असा वा निजावनो या होळ का चारित्रिक दिवस संख्या का फार संतोषाचा तशीची आम्ही आमका मंगळुरात मठाच्या सगळे कमिटीना परमपूज्य गुरुवार लगी आमका एक मठ स्वमठ आणतो पूज्य गुरुवार मोक्काम जाऊका गुरुवार पुरा प्रवेश का आमका एक अवकाश देऊ का म्हणाले का कालक्रमेण हंगा या साडा येताना मंगळूर मठाच्या मोक्काम पंडित असा म्हणून सांगेन गुरुवार आज तो अवकाश आमका मिळाला असा आमका मिळाला अवकाश 7 days 168 hours कारण 3 घंटे ऑलरेडी झाले आता आमको 165 hours मात्र या 165 घंट्यात आम्ही दाखवितले गुरुवार सेवकी गुरुवार पूजकी गुरुवार आशीर्वचन की गुरुवार दर्शन करची हे सौभाग्य आमको मिळालं असा आम्ही पूर्ण आज हे उपयोग कोण घेऊ का म्हणून सगळे समाज बांधवाला मी निमून घेता आज परमपूज्य गुरुवार याने पिदारोहण करून 21 months 16 days या 21 months 16 days आतो परमपूज्य गुरुवार याने अनेक प्रथम आणि बोल्ड न्यू इनिशिएटिव्ह घेतलेला असतो मग संक्षिप्त जाऊन एक 7-8 विषय नावा सांगता इच्छित समारोपात वस्तू म्हणायचं त्या एक संख्या का इच्छित प्रथम जाऊन द फर्स्ट इज आज प्रथम पुरा प्रवेश मंगळूर शहरा या फर्स्ट दोन्ही फर्स्ट म्हणाले आमच्या परमपूज्य गुरुवर्य श्रीमद विद्याधीश थर्था स्वामी प्रथम पुण्यतिथी प्रत्येकाने मठ आणतो भव्य रीतीरी भारी योग्य रीतीरी आणि एक ना भूतो म्हणतात तसं एक रीतीरी चंद्रबदल एक कार्यक्रम आमच्या स्वाम्याला इनिशिएटिव्ह तशीच प्रथम जाऊन सगळेचे मठाचे नवीकरण जाऊन आज तुम्ही प्रत्येकाला मठा गेल्याने अत्युत्तम रूम फॅसिलिटी सगळे यात्रिक असतात साधारण 3 स्टार 5 स्टार हॉटेल बीच कोणतं फॅसिलिटी तुमच्याकडे असतात आणखी गोवा त्यांचे हॉटेल असताना प्रत्येकाला मठांचं लक्ष तसं व्यवस्थित केलं असं तशीच आता स्वाम्याला देवा पुढं आणि स्वाम्याला भिक्षा पुढेचे नवीकरण दाता असं त्यावेळी प्रथम त्यांना इनिशिएटिव्ह तशीच प्रथम जाऊन इतलं काळ आमच्या कितना कम कंडिशन ट्रेन गेल्याने आमको मोबाईल मिळाला आता रिलायन्स जिओ कनेक्शन प्रथम जाऊन प्रत्येकाला मटांतो मिळता असं यू बी कनेक्टेड टू द वर्ल्ड ऑल द टाइम बता गेला तशीच आणि स्वाम्याने एक विजन कसं म्हणाले बाय 2025 हे सगळे मठ ए सेंटर ऑफ पिलग्रिम म्हणाले एक पवित्र स्थळ होतं but to make it a more important pilgrim center of Goa and West India is the dream by 2025. तसे एक भव्य बदलाव आहे प्रयत्नाची तशीच प्रथम जाऊन परमपूज्य गुरुवार यांनी पवित्र अयोध्या राम मंदिरात 1,07,77,000 दिलेलं तशी प्रथम जाऊन कुंटाच्या तो मागल्यानंतर त्यांनी पोट करून 20 ಲಕ್ಷ ಸಮಯಕ ತಂದಿಲ್ಲ ರಸ ತಕ್ಕ ಸಮಯ 20 ಲಕ್ಷ ಒಟ್ಟು ಕೋನು 54 ಲಕ್ಷ ಬುದ್ಧಿಮಾನ್ಯ ಮಾಡಿ ಮೆಂಟಲಿ ಚಾಲೆಂಜ್ ಹೇಳುವಾಗ ಏನಿಗೆ ದಿಲೆ ರಸ त्याच्यानंतर अनेक प्रथम समाज अर्थाची काळ चेतना स्कूलाಗ 10 ಲಕ್ಷದ 11 ಲಕ್ಷದ 77,777 ಏನಿದೆ ರಸ त्यावेळी प्रथम रस अनेक गोष्टी विषय कसं म्हणाले आमच्या आजी मोबाईलचे दिवस करून जाईना
चेडू जावची बैल जावची दारू जावची आमक असं सीनियर जावची मानता जावची हर एकला मोबाईल जावं मोबाईलांतू फेसबुक मोबाईलांतू व्हॉट्सअप मोबाईलांतू आमका जावं इंस्टाग्राम या पूरा आपको जाओगा यूट्यूब या पूरा आपको जाओगा आज देश विदेशात सगळे जीएसबी समाजात आम्ही हायेस्ट डाउनलोड जावचे हायेस्ट व्हॉट्सअप फॉरवर्ड जावचे हायेस्ट तुगेल्या फेसबुक त्यांना डाउनलोड कुछ कसा म्हणे परमपूज्य गुरुवर आले आशीर्वचनाचे व्हिडिओ या एक प्रथम ಇದು ಕೂಡ ಪ್ರಥಮ ಇಂತಹ ಪ್ರಥಮ ಇನಿಷಿಯೇಟಿವ್ ಅನ್ನು ಮಾಡಿದಂತಹ ನಮ್ಮ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಗುರುವರಿಗೆ ಚರಣಾರವಿಂದಕ್ಕೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತಾ तिशींची अनेक विषय सांगचेस दलारी समावकाश आहे परंतु अनेक दोन विषय सांगचे असं त्या सांगायला इच्छुक होता आता बिगर दिलेले कार्यक्रमात स्वागत एक करता असावा आमगेला दिनांक स्वामीनाथजी आमचे एका मंगळूर एका मोक्काम गेल्यास हाव अंदर कमिटी तर्फे समस्त समाज बांधव तर्फे आमगेला मठकुलार तर्फे सगळ्या तर्फे परमपूज्य गुरुवर चरणारविंदाक साष्टांग नमस्कार करून भक्तिपूर्वक जाऊन त्यांचे स्वागत करतात तशीच आमगेले आईचे आमंत्रण स्वीकार करून आम्ही येले सगळ्याची लगी देवस्थानाचे आणि आसपासचे पुरे देवळाचे ट्रस्टी ते सहकारी किरण पैसा वेंकटरामदास ट्रस्टी अनेक मध्यस्थान लाईक म्हणून त्या प्रत्येकाला हावा आम्ही कमिटी तर्फे समाजातर्फे त्यांना हृदयपूर्वक जाऊन स्वागत करतात आणि आज आम्ही आम्हाला स्वीकार करून अनेक वैदिक वृंदाचे भटमा देवस्थानाचे पुरा यांना स्वामीवर भक्ती निष्ठेने आणि नाही असं त्यांना यावा आमगेल्या सगळे कमिटी तर्फे समाजातर्फे त्यांना हृदयपूर्वक स्वागत करतात आणि आज नाही सगळे समाज बांधव सगळे आमगेला मठकुलारी प्रत्येक लँगा आम्हाला मठ कमिटी तर्फे तुमचं हृदयपूर्वक स्वागत करतात तशीच आज या कार्यक्रमावर कुठच्या माध्यमाचे टीव्ही माध्यम आणि पत्रकार नाही असाची तांकाय आम्हाला समाजात आम्हाला मठ कमिटी तर्फे भव्य जाणो त्यांना स्वागत करताची आज वा एक चारित्रिक पुण्य दिवस म्हणायला असं तशीच आता परमपूज्य गुरुवर आल्या पाद्यपूजा तुम्ही कोण घेऊ का म्हणून आचार मामाने चेपा मामा सांगता असता तशी दोन पुत्र पाणी आज पाद्यपूजा करताना हाव उगाच इच्छा बहु समय तुन राखून अशिल्या बॉम्बे काळाचे पनवेल आम्हाला शांतिग्राम आणतो आणि हरिग्राम शांतिकुंज हरिग्राम पनवेल आणतो अवधू आम्हाला परमपूज्य गुरुवर चातुर्मास चोलचस बजाक पडंतानी बहुसंख्य आली देवचनो गुरुवारी आल्या पादपूजा करून आशीर्वचन करून येऊ का म्हणून तुम्हाला हा निमून घेतो तशीच सगळं वारा कार्यक्रम इन्व्हिटेशन तुम्ही बडे असं फायली बोर्ड गजाले असं पाहिजे करून वैच ऐकणार नाही अनेक कार्यक्रम आम्ही यांना आयोजन केलं असं पाय सांजे 5:30 गंटेका विठ्ठल देवस्थान श्री कृष्ण मंदिराक परमपूज्य गुरुवर भेटी असं तशी बैल शनिवार संजे 7:30 गंटेका वेंकटराम देवस्थानाक परमपूज्य गुरुवर भेटी असं मंगळवार सकाळी हंगा आम्ही मुद्राधारण कार्यक्रम 9 गंटे आम्ही सुरू करतो असं ताकाय समाज बांधवांनी अनेक समाज मोठे हंगा समस्त समाज बांधवांनी येऊन मुद्राधारण घेऊन का म्हणून तुम्हाला नेमून घेता परमपूज्य गुरुवर्या उभय गुरुवर्याने त्यांना शिष्य स्वीकार केल्यानंतर मंगळ राका त्यांना प्रथम पुरा प्रवेशताना माका ನಾನು ಕವಿಯಲ್ಲ ಕವಿತೆ ಬರೆದವರಲ್ಲ ಕಸಿಟಿ ಏಕ ದೇವರ ಪ್ರೇರಣೆನ स्वामी अनुग्रहाना एक सहान कविते मेलचे एक भरोचे अवकाश मिळाला असं त्या कविते आव परमपूज्य गुरुवचनावळीदाका अर्पण करून हांगा सांगितले असं तेच ते काव्य त्यांना शिष्य स्वीकार समारंभाचे बुक काढतो केजी मल्या आणि नाची पाणी ते प्रिंट केलेले असं तशी जी काही घरकडे पैसनो आज कसं होतं म्हणताना देवाला अनुग्रहान स्वामी अनुग्रहाना एक कविते बोलण्याचा एक अवकाश मिळाला असं त्या कविते कन्नडाने कोकणीने बरेल असं मेघालय देवाला अनुग्रहान कसं की देवा दिलेले अनुग्रहाना हे बरेल असं
हे कविते हाय जेव्हा परा तुम्ही समय मुखारे माझ्यावर सांगता असं प्रत्येकाने ऐकू का म्हणून आणि कसं आहे शेवटी असणारे माका महापौर कामा पूजा संजय अंगा विभाग ऐकायला एक संगीत सभा असं संजय स्वागत परा देवळ सज्जन वगैरे अखंड भजन असं सकाळी 8 ते रात्री 8 ते अनेक भजन पाळण्या घेऊन भजन कार्यक्रम असं धर्मांतरी हवाना सुदर्शन हवाना सकाळी 8 घंटा 12 घंटा ध्यान पूजा तशी जे गुरुवारा दर्शन हवाना लघु विष्णू हवाना मध्याह्न पूजा 12 घंटा शुक्रवार मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थसंसेवितं भजे ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः संतु मे जन्म जन्म श्री गुरुभ्यो नमः हरि आताची नरसिंह प्रभू आणि तांगेला वक्तव्यांतू मस्तीतल्या प्रथम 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 सांगत गेले किंतु एक प्रथम विसरले ते आश्रमाकिंत पहिले आणि तो आश्रम गेल्यानंतर पीठाधिपती गेल्यानंतर मस्तीचा विषय सांगलाय किंतु एक शिष्यांक आश्रम जगकिंत पहिले एक महत्वाचा विषय होता की केन्ना आश्रम दीक्षा दिताच स्वामींना आमक ग्रहण केले 2014 स्वामींनी शिक्षण दिले किंतु मनात आशिल्ला केन्ना आश्रम दीक्षा दिताची केन्ना चले की हे जाता अशे लुटूची मस्त मनात येता एक शिष्यांक आणि त्या शिष्य स्वीकाराचे घोषणा प्रथम घोषण केले तुमगेल्या मंगलोरांतूची मंगलोरांका म्हणजे थोड सब केले अंगा उद्योग रत्न पुरस्कार आहे ते चातुर्मास संदर्भारी 2016 त्या चातुर्मासा संदर्भारी स्वामी फर्स्ट टाइम डिक्लेअर केले की मला आम्ही अंदू वर्षाक मला मुकाबले 2017 आम्ही शिष्य स्वीकार करताची म्हणजे नो स्वामी त्यांनी घोषण केले ते आजी वैद्यची आमगे कानात हे जाता की तेव्हा आमची ही संकल्प शिरले पण आता काय करणार आमको पाहिजे सो ते आमगे जीवनाचे एक भाग्य आणि ऐकल तसले हे आमगे अंगाची दुसरी कसं की मिळाली की त्यांचेही एक स्वामीक सांगेले एक रौप्य चातुर्मास एक स्वर्ण चातुर्मासाचे एक योग होता आणि ते दोन्ही योग मंगळवारांक मिळला सा चातुर्मास आणि स्वर्ण चातुर्मास आमगे प्रिय गुरुवर्य स्वामीले ते दोन्ही चांगा मंगळवारात घडील असा सो असले अनेक रीतीचे संबंध शाखा मठाक आणि आमगे मूल मठाक आमगे स्वाम्याक मस्तीतले एक संपर्क आसा आयच्या दिवसाक मस्तीतले प्रोसेशन केलं प्रोसेशना बद्दल सांगता म्हळ्यारी इतू तुमगेले प्रोसेशन असेल की म्हळ्यारी आज झोमॅटो आणि स्विगी ऑर्डर वेके लेट झाला किते की म्हळे येऊची वाटते रे फोटो लोक तेही राबले आज आमको कळे आज आमगे ऑर्डर लेट जावचेची त्यामुळे तुम्ही मुखार सोडण्याची आणि आम्ही मुखार वतानाची सगळ्या गाडी तेही राबील असा त्यांनी लेखल्या तुमगे प्रोसेशन इतले प्रभावी असकी म्हळ्यारी आज तांगे लोक संत फास्ट तांगे वचून डिलिव्हरी करतसा त्यापैकी स्लो करून घाल्या मंगळूर काय तिथून तुम्हाला आजी प्रोसेशनाचे तिथे लोक आशिले तिथे भक्ती भावानं तुम्ही स्वामी प्रथम पंथा पुरा प्रवेश करताच पीठाधिपती जलनंतर एक उत्सुकता ते आजन तुम्ही हांगायले आमगेले पण सागर चातुर्मासा स्वामी घालना स्वामी प्रत्येकाळी दवरला कित्याक म्हळ्यार आरंभा दिवस आयल्या मात्र म्हणली स्वामी मात्र चातुर्मासाक 2015 अंतू स्वामी चातुर्मास वाराणसी आशिल्ले 50% मात्र चातुर्मास आहे कित्याक की म्हळ्यार कोण आमकां पाठ शिकयता तो वाराणसी तुल्यान तागेर गांवाक आयलो आणि तो परतून वाराणसी येवची नाशिल्लो
त्यातून स्वामीन कसं केलं की परतून परत गाडी पेटाय 1 महिना झाला कडे परत गाडी पेटाय 2016 मंगळूर चातुर्मास मंगळूर चातुर्मास मात्र फुल झाले 2014 सागर चातुर्मास फुल झाला ना 2015 वाराणसी चातुर्मास 50% झाले 2016 ला मंगळूर चातुर्मास 100% मात्र झाले सो हे त्या निमित्तानं आमका मंगळूरचे मस्तीतले विषय आमका पळून आले आजी आता मी बाहेर गेलो वचून येनो आम्ही आमगे स्वामी कक्षेत गेले किंतु आमगे कक्षे पहिले हंगाशिले ते वचून वयते आम्ही आता हंगाय तिथे किंवा आमका ते एक उडगा असू ते एक आम्ही पूर्वाश्रमांक आईतना ते उठू ते जागेर आम्ही गेला पुडगास असा त्यातून आता आम्ही येताना ते वचून घेऊन आम्ही हंगाय काय सो तिथला आमगे एक आत्मीयता हे एक शाखा मठाबद्दल असा त्या नेमशीची मुख्य जाऊन विषय कसा की म्हळ्यारी हे मठाचे जीर्णोद्धार केले कसले स्वामीबद्दल आमको गत ना की त्यांना आमचे नाम काढले परतगाडी मठाके नाम आईले त्या दिवसू पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामीला पुण्यतिथी ज्येष्ठ शुद्ध द्वितीय आणि ह्या मंगळूर मठाचे जीर्णोद्धार केलं पाहिजे पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामीनाची 18वे स्वामी तुम्ही जर ते फलकाचे लोकांची बेरी 1843 1843 त्यांनी अंगा जीर्णोद्धार केला तांगेल एक म्हणजे तांगेल मनाचे अभिप्रायातून सांगतो मला की पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी आमगेले परंपरेचे 18वे स्वामी आणि त्यांनी सुधा मंगल केले तसले एक महापंडित त्यांनी आणि तांगेल शिष्यांक वैते त्यांनी मस्तीतून त्यांनी वेदांत पाठ शिकेल तसले एक ख्याती तांक पावता तसले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्यांना हंगा जीर्णोद्धार केले त्यांनी इकडे शिष्य स्वीकार केले तांगेल मना तसं नसेल की म्हणाली मंगळूर मठात तू चातुर्मास कर का मंगळूर मठात चातुर्मास करून शिष्यांक घेऊन गेलो रामेश्वर यात्रेक वच का म्हणून त्यांनी संकल्प केले तिथे की म्हणाली त्या नोटूची पायानं चमकून गेली त्यांना असेल गाडी व्यवस्थित जावं ट्रेना व्यवस्थित जावं तिथले पुष्कळ नाशिल त्यातून स्वाम्यांना कसं नाही त्यांनी पल्लंकीच्या घेऊचे शिले मॅण्याच्या घेऊचे शिले सो स्वाम्यान कसं निर्धार केली की म्हणे मंगळूर शाखा मठात तू चातुर्मास करचे चातुर्मास पूर्ण स्वामी रामेश्वर यात्रा करचे किंतु जय स्वाम्यानं हम जीर्णोद्धार केले जय स्वाम्यानं हम मठ बांधले तसं पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्याक अंतिम पर्यंत हम चातुर्मास करचे चातुर्मास करचे तिथे की म्हणाली आंतरिक गोवांतू असतानाची आंतरिक एक आहे ज्याला मालगड स्वाम्यानं बहुशः हांगा व्यक्त केलं उरताले की कसन जल्ले किती जल्ले गोवाचे जी थी असताना त्यांचे जी समाजात जनांना वट जाऊन घेऊन आंबेल स्वाम्याक थेई तुला बाहेर सच्चे का जायना शिकत सर एक संदर्भ आहे आणि लागी 30 वर्ष 1871 पर्यंत आमगेला पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी आशिले 43 फुलन 71 30 वर्ष जल्ले वैद्यची स्वामी परतून अंगीवर गेलो चातुर्मास करत सले अवकाश नाही तसले एक स्वतः स्वामी मठ बांधला स्वतः स्वामींना जीर्णोद्धार केले हे मठ बांधताना किती त्यांनी कष्ट घेतल्या म्हणून आमगे मालगड स्वामींना आमका मस्त पंत सांगले तिथे की म्हणाली हंगा तुम्ही एक डोम पडेलच हंगाचे आकार पडत असल डोम तू कानी हंगा ती मंगळूर पेंडेल ती दिसना किती दिसना की म्हणाली स्वामींना स्वतः गोवा तुलेना कामगारांना पेटेल स्वामी स्वतः तीन तुलेना देती फातोर म्हणाली 1.5 फूट लांब आहे तसले चिरे फातोर तांबू फातोर आता ते सांज झाले पहिले देटी फातोर म्हणतात देटी फातोर म्हणजे 18 इंचेस त्याचे गात्र उठतात स्वामीन ते होडी म्हणजे आता काय शिकतो की तुम्ही हे करते पहिले होडी म्हणतात होडीचे रे स्वामीन उठू सामान उठू कामगाराक थेई तुले ना अंग पेटून गेलो हे डोम बाजू सुनते कोण आहे पूर्ण प्रज्ञ तीर्थ आणि स्वामी सची
परतगाळी म्हणला अशी कष्ट घेऊन गेलो अशी सरंजाम करून गेलो हांगा स्वाम्याना मठ बांधलो तसंच त्या मठांतू आमगेल्या पूर्ण प्रतिनिधी स्वाम्याना चातुर्मास कर का रामेश्वर यात्रा कर का म्हणून त्यांनी संकल्प केला की तो अंतिम पर्यंत तांकां चातुर्मास करतसर भाग्य मेळना किंतु इतले विद्वान की म्हळ्यारी पुना पंडितांनी वाराणसी पंडितांनी त्यांनी स्वतः त्यांनी विरोध दिवन गेलो आमगेल स्वाम्याक सत्कार केलो आणि इतले तांकां हे शिकी म्हळ्यारी त्यांचे एक उत्सव आयले रे तांगेले भावना इतलो भोवाळ स्वभावाचे म्हणले का सांगची किती रे तुमकां सांगताचे त्यांचे एक उत्सव आयले त्यांचे एक आमंत्रण आयले रे तांकां लास्ट पोटखाणीचे दूख असे पोटखाणी म्हळ्यारी कसने खाल्ले रे ते जीवना बिगीची हे जावंक वता त्या निमित्तान मस्त निशक्ती आशिल्ले आहार खाल्ले तर पोटांत उरना आशिल्ले खाल्ले फुडें ना तांकां एकची व्याधी रूपान एकची तांकां ओंगी येवचे नाजाल्यार बाकी हाची निमित्तान तांकां मस्त निशक्ती जाता कोणाल्याची विनंती पत्र येवचे विनंती पत्र आयले नंतर त्यांनी आमकां शिशी निशक्ती आसा आमकां उगवचे कष्ट जाता आसा आमकां तितले प्रयाण घेवचे तितले शक्ती आमगेल्या ना देखून तुमगे रथोत्सव बरे करा आणि रथोत्सवाक करताना थंय देवाक आरोग्या बद्दल एक थंय मागून घ्या म्हणून स्वामी बरे तशें म्हणजे तितले त्यांनी खंयचेय देवालय पुरो त्यांनी ते प्रार्थना करतसर एक स्वभाव तांगेले आशिल्लो देखून तुमकां हांगा पूर्ण प्रज्ञ वसती निलय दिसता आमगेल्या म्हालगड स्वाम्याना त्या नावार वसती निलय कारण म्हळ्यार हेची आमगे म्हालगड स्वाम्याना हे वाचित मस्त तांणी बेजारता आशिल्लें की त्या स्वाम्याक आमकां एक चातुर्मास करचे गेलना देखून स्वाम्याना 50 चातुर्मास स्वाम्यान आमकां केले तांगेल कितें केलें न्ही ते पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्याले एक तांगेले 1843 जाल नंतर तांकरचे गेलना किंतु आमगेल 50 चातुर्मास आमी मंगळूर करताचे म्हणून स्वाम्यान एक्चुअली खरे सांगता म्हळ्यार आमी कडे रायिल्ले आनी कडे एक पॅम्पलेट बरोवन घेवन आयले बरोवन घेवन कसली ते एक कसली एक बंकण बरोवन घेवन स्वाम्या कशी तरी करून घेनो फोटोन घेनो ह्या वर्षा चातुर्मास ते कर काम घेनो त्यांनी हे केले एक साना पॅम्पलेट करून घेनो बरडीसो रंगा करडीसो म्हणून घेने पण बाकी लोक आमकोच की नाकी बट आमकोच तसा आणि घेऊन घेन आइले ಈ ವರ್ಷದ ಚಾತುರ್ಮಾಸ ಕರುಣಿಸೋ ಮುಡಿಗೆ ನಾವು ಭಾಗ್ಯ ನಮ್ ಕೊಡುವಶ ಮುಡಿಗೆ ಊಟ ಬರೋರ್ಗೆ ಹಾಡ್ಲೆ ऍक्च्युली खंयचे दुसरे कडेची स्वाम्यान आयकले किंतु स्वाम्यान मनांतू हांगा आशिल्ली कित्याक की आमगे पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्याक अवकाश मेळना आणि हे 50 कसं एक चातुर्मास ते आम्ही मंगळूराक करता आमगे न्हू स्वाम्या निश्चय सो अशी आमगेले पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्या ज्या स्वाम्यान हांगा जीर्णोद्धार केलाय तसं जीर्णोद्धार केलं तसं स्वाम्यान बद्दल आमगेल स्वाम्याक अपार एक प्रीती आशिल्ले अपार एक भक्ती आशिल्ली आणि आमगेल सौभाग्य हे तू सांगचे कारण कसं की आमगेल सौभाग्य कसं की म्हळ्यार तसर पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वाम्याले पुण्यतिथी दिवसच आम्ही परतकाळी मठाय ज्येष्ठ शुद्ध द्वितीयाकची आम्ही मठ हाकायले त्यांना पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी कसने किते कसन जल्ले कसने गोतना टोटली ब्लँक त्यांना आम्ही प्रवेश करून त्यानंतर स्वामीकडे एक श्रवण करत गेले श्रवण केल्यानंतर आमकां दिसले की आम्ही त्यांना सांगता आशिल्ले जाऊ चुटू बऱ्या करू आणि तांगेले पुण्यतिथी दिवस आज आम्ही थंय येवन परतगाळी येवन पावले असल एक पूर्ण प्रज्ञ तीर्थ स्वामी ख्याती त्या तुमकां एकराक प्रस्तुत करता म्हणून कितें आयचे केलो विशय तुमकां एकराक सांगले आताची आमगेले नरसिंह प्रभू ताणे एक गोष्ट सांगता कसली ताणे इंस्टाग्राम फेसबुक यूट्यूब हांतूची हे डाउनलोड ते डाउनलोड तू सांगले किंतु ते उठू करचे इंस्टाग्राम यूट्यूब नाजाल्यार फेसबुक नाजाल्यार गूगल कसं घेताची ते उठूच कर का जाल्यार पयलीं आनीक वस्तू इम्पॉर्टंट आसा ते इंटरनेट
ना तुमगेल वायफाय जर इंटरनेट ना जर वायफाय ना खंचे फेसबुक रो खंचे इंस्टाग्राम रो खंचे यूट्यूब रो ना ते तुमगेले स्वतः खंचे ऍप रो तुम्ही डाउनलोड करचे जाता है मुख्य कसन जाऊ का तुमका इंटरनेट फॅसिलिटी ना रे बाकी खंचेही तुमगेले चल ऑफलाइन म्हणून घेऊन दाखवता तुमगेले कसं डाउनलोड प्रोसेस मुखार चल ना सिंपल है लौकिकान जाता सांग पण आमगेल देवान पहिले सांग आमगेल देवाना पहिले सांगले तू कसं नाही कर आमचेच इंटरनेट मागेल अनुग्रह ना दिले तू कसं नाही करते जाय घर बांधता उद्योग जाऊ का बरे आहे जाऊ का त्या जाऊ का कसं नाही जाऊ का दिले नाही फर्स्ट तुमचं कसं जाऊ का देवाला अनुग्रह आणि तोचीच इंटरनेट तर तागेले अनुग्रह ना तशी इंटरनेट सर्व्हिस ना दिले तुमगेल कसं नाही चल ना तशी देवाला अनुग्रह ना दिले तुमगेल कसं नाही चल फोटो ऑफलाईनच तुम्ही कसं नाही करते जाय आता चांगलंय जिओ नेटवर्क आहे त्या अनेक आहे इतरे काय म्हणजे देवाना अनुग्रह कर ना दिले असले त्या जिओ नेटवर्क पैकी येणार आणि तो देवाना मस्तीत अनुग्रह केलाय हांगा वीर विठ्ठल येऊन घेऊन बशील असा आमगे उपास्य देव वैकेची वीर विठ्ठल जाऊन घेऊन बशील असा आमगेले हे वीर विठ्ठलाक कसं एक ख्याती कसं की म्हणे आमगे जीवोत्तम तीर्थ स्वाम्यांना 3 विठ्ठल आणले एक भूविजय विठ्ठल एक दिग्विजय विठ्ठल आणि एक वीर विठ्ठल भूविजय विठ्ठल स्वाम्यांना गोकर्णात स्थापन केले दिग्विजय विठ्ठल स्वाम्यांना बसरूरात स्थापन केले आणि वीर विठ्ठल तांगेकडे दवरले ते वीर विठ्ठलाचे कसं एक विशेषता की म्हणे बाकीकडे तुमका पाद म्हणे चरण तुमका दिसता विठ्ठल आले गेले तुमका चरण दिसता बाकीचे कटी धरिले तू दिसता आमगे वीर विठ्ठलाला कसं विशेषता असते म्हणे त्याका पादुक धारी कोरणे नसतो आणि तशी पादुक धारी जाऊन नसेल तसं विठ्ठल आणि खंचेही हांतुना म्हणजे देवस्थानात ना म्हणजे मठांत अशी तसला अवकाश तसं लक्षण असेल तसं विठ्ठल काही म्हणतात पुन्हा तो संचार प्रिय संचार करत उचिताने त्यात पुन्हा आमगेला प्रिय गुरुवर्य स्वामींनी संचार करत उरका आता संचार करत उरका म्हणजे तुम्ही कसं तरी प्रोटेक्शन करता की ना तुम्ही हर्षीवत राहावे तुमगे मागची एक बॅकअप कसं तरी उरता मोबाईल आहे त्याला रे कसं तरी एक बॅकअप उरता आणि कसं तरी त्याला रे त्यागे ऍड्रेस घेऊन गेले त्या गावामध्ये कसं तरी एक तुमगेले एक रक्षण करते तर तुमगेला हे तुमगेला उरता आमगेल त्या वागत्या ना आमगेल त्या वाग कसं बॅकअप आणि कसं नाही नाका त्यातून तो वीर त्यातून आमगेल तो विठ्ठल वीर असा त्यातून तो पादुक धारी करला आणि संचार करत उरता त्या निमित्तानं आमगेल्या जीवोत्तम तीर्थ स्वामींना ताकीत वीर विठ्ठल म्हणून एक नाव देवल उरताले तिथे की म्हणाली पायाक पादुक असा खाली विठ्ठलाक नाही आमगेले रामदेवाक वैकेच पादुक असा आणि रामाले हातान कसं उरता की ना बिल्लो बाण उरता हागेले की बिच्छुकत्ती वैकेच असा असं एक लक्षण असेल निमित्तानं आमगेले जीवोत्तम तीर्थ स्वामींना तशी एक नामाभिधान एक हांगा अवकाश कोण दिला असा तशी 3 विठ्ठल आमगे हांगा सांगाही वीर विठ्ठल असा आणि आम्ही पूजन करतो त्याची वीर विठ्ठल असा असं एक संबंध असेल निमित्तानं आम्ही प्रथम पंथा पीठाधिपती जल नंतर आमगे तासाची याकी लगी 4 वर्षानंतर आम्ही आमगे तासाची 1 वर्ष 2 वर्ष नाही याकी लगी 4 वर्षानंतर आम्ही अंतिम हांगा येले 2019 बद्री चातुर्मासा होता स्वामी बेंगलोर गेले परतगाडी आमगेले कारवार तुलेन बेंगलोर गेले बेंगलोर वताना मंगलोर थंय स्टॉप आशिल्ले थंय स्टॉप केले आणि मंगलोर असतानाच एक न्यूज आयले की म्हळे थंय की कोसळल्या त्यांना पावसाळीच आशिल्ला त्यांना कोसळल्या म्हणून कळले त्यानंतर रूट चेंज करून गेलो कडेरी सकाळी पावची ट्रेन नेक्स्ट डे सांजेर पावल्या कडेरी बेंगलोर आतुले ना स्वामी हांगा मंगलोर आकायले आणि मंगलोर आतुले ना स्वामी मुंबई गेले
आणि मुंबईतल्यान स्वाम दिल्ली पावले आणि दिल्लीतल्यान बद्री केले आणि त्याची तांगेले भाई त्यांनी केलं तसेल त्यांनी अंतिम चातुर्मास मिळत बद्रीनाथ आणि त्या बद्रीनाथ वताना एक अवकाश काही मिळत मंगलोरा सो अशी अनेक पुढगास अशी लोक की आणि वैद्य मस्त प्रयत्न केले मंगलोरा येऊ का समय येताची म्हणून आम्ही त्यांना सांगत उरल्या ब्रेक मारत उरलाय आणि एक्सेलेटर मारत असायची ब्रेक मारत उरलाय त्यांनी वैद्याची सहकार केलाय मंगळूरकारांनी वैद्याची मस्त सहकार केलाय की तो आज मात्र प्रोसेशन बरे गरजे केले येता शिलताना आमगेले मस्त केरी चेरी आमगेले समाजाचे मस्त लोक आशिल्ले सर्व लोकांना मठाचे आदर आदित्याप्रमाणे नाजेला मठाचे मर्यादेप्रमाणे गौरव केल्याबद्दल पुन्हा संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांक बरं पडो तुमगेले जीवनांतू तुम्ही करत असलेल्या उद्योग व्यवसायांतू चवडून घेऊन असलेल्या शिक्षणांतू तुम्ही राबचित असलेल्या गावांतू तशी तुमगेल्या वैयक्तिक कुटुंबीय जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद पर भाषणाचे मंगल करीता श्री कृष्ण अर्पण.